ओ उठा, निजून अहो उठा. अगो निजून जरा निजायले. अल्ला उठा बोलताय तरी. काय गो, काय काय काम आहे? काय काम बिम नाही, उठा. उगीच उठवलाच नुसताच. काय बघता? मी तुझा जेव्हा सुभाची चेहरा बघतो ना तेव्हा अल्लाशी एकच दुआ करतो. कसली दुआ? हे या अल्ला माझ्या बायकोसारखी बायको सगळ्यांना दे. काय पणा तुमचा आपला. चला आयलो मी. मी एकटाच का भुगतो? क्या बीबी मिली यारो दीवाना बना डाली, क्या बीबी मिली यारो.